आपल्या भक्ती सुधाच्या क्लासमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आता क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे मंगलाचरण करून करूया. प्रणाम करूया आणि त्या आजचा जो वामन अवतार आहे त्याचा उर्वरित भाग आपण अभ्यासणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सनदन रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सनदनललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी विद्यानामि नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाशपूर्णशता जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर शिवसादि हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री श्री राधा गोविंद की जय हो। श्री वामन अवतार की जय हो। श्री प्रभुपाद की जय हो। श्री गुरु महाराज की जय हो। श्री कृष्णा सर्वांना सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या क्लासमध्ये. आपण आता जो वामन अवतार आहे तर या अवतारामध्ये काय काय घडलं होतं तर ते अभ्यासतो आहोत. मग आता वामन अवतारात भगवान कसे अवतरित झाले ते आपण अभ्यासतो आहोत. तर या वामन अवतारामध्ये आपण मागच्या वेळी पाहिलं होतं. थोडस इंटरनेटचा आपल्याला झूम मीटिंग मध्ये थोडासा अडथळा झाला आणि इंटरनेटचा पण अडथळा होता. तर आपण पाहिलं होतं की श्रवण नक्षत्रामध्ये जेव्हा चंद्र श्रवण द्वादशी असते त्या म्हणजे चंद्र जेव्हा श्रवण द्वादशीच्या दिवशी म्हणजे श्रवण नक्षत्रात जेव्हा चंद्र असतो त्यावेळेला अभिजित मुहूर्तावर भगवान जे आहे ते प्रकटले होते. मग आता हे आपण अभ्यासलं होतं. मग आता इथून पुढे आपण अभ्यासणार आहोत की कशा पद्धतीने भगवान जे होते त्यांचं रूप होतं. तर अदिती आणि कश्यप यांचे पुत्र म्हणून भगवान जे आहेत ते स्वतः सच्चिदानंद शरीर असलेलं त्यांचं म्हणून असं अशा रूपामध्ये प्रकटले होते. आता वामन या शब्दाचा अर्थ काय पूजा किंवा ठेंगणा. तर अशा रूपामध्ये भगवान जे आहेत ते अवतरले होते. मग आता भगवान जे आहेत तर ते जेव्हा अवतरले तेव्हा त्यांची जन्मतिथी किंवा जन्मोत्सव साजरा केला. त्यावेळेला वामन देवांचा जो यज्ञोपवीत जो समारंभ आहे तर तो घडला. मग त्यानंतर
समारंभामध्ये त्यांना कुणी कुणी काय काय वस्तू दिल्या, भेट वस्तू दिल्या, तर ते सगळं आपण अभ्यासलं होतं. मग जे म्हणजे वेगवेगळ्या देवतांनी त्यांना वेगवेगळ्या वस्तू दिल्या. मग आता त्यावेळेला जे बृहस्पती होते, तर त्यांनी काय दिलं किंवा ब्रह्माजींनी काय दिलं, कुबेरांनी काय दिलं, तर हे आपण अभ्यासलं होतं. तर थोडक्यात आपण रिव्हिजन करूया आजच्या वेळेसच्या भागाची. एक दोन स्लाइड आपण पुढे घेतल्या होत्या, तर ती रिव्हिजन करूया आणि मग आजपासून आपण जो अभ्यासणार आहोत तो भाग आपण घेणार आहोत. आता भगवान जे आहेत तर ते द्वादशी तिथीला प्रकट झाले. त्यावेळेला त्यांचं जो अं, म्हणजे जो जन्म उत्सव केला गेला, मग त्यावेळेला कोणी कोणी काय काय दिलं, तर ते आपण अभ्यासणार आहोत. मग आता भगवान जे आहेत तर त्यांना त्यांचं हे सगळं रूप पाहून, म्हणजे ते आपले मूळ रूपात आयुध आभूषणांचा प्रकटले होते. मग हे सगळं त्यांचं रूप पाहून जे वामन देव आहेत त्यांना पाहून सगळे महर्षी आनंदित झाले. त्यांनी जन्मतिथी विधी आणि सगळे संस्कार स्थापन केले. म्हणजे पूर्वी वैदिक संस्कृतीत काय करायचे, ब्राह्मण कुळी जन्मलेल्या मुलाचा प्रथम जात कर्म नावाचा संस्कार करायचे, मग इतर संस्कार करायचे. मग आता बटू ब्रह्मचार्याचे रूपात प्रकटलेले वामन अवतारातले जे भगवान होते त्यांचा यज्ञोपवीत संस्कार पण केला तिथे त्यांनी. मग आता उपनयन संस्काराच्या वेळी काय केलं सूर्यदेवांनी, त्यांना गायत्री मंत्र दिला. मग बृहस्पतींनी काय दिलं, तर त्यांना यज्ञोपवीत दिलं. मग कश्यप मुनींनी त्यांना मुंज मेखला दिलं. मग त्यांना भूमीने काय दिलं, एक कृष्णार्जीन दिलं. मग वनाधिपती म्हणजे चंद्र, त्यांनी काय दिलं, एक ब्रह्मचार्याचा दंड असतो तो दिला. मग माता अदितींनी काय दिले. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया, त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊया. त्याच्या पुढच्या स्लाइडवर हा. आता माता अदिती जे आहे तर त्यांनी जे आहे तर कोपीन दिली. आणि स्वर्गदेवतेने काय दिले, छत्र दिलं की जे त्यांच्या हातात आहे. मग अशा पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या लोकांनी, म्हणजे जे देवता लोक आहेत त्यांनी भेटवस्तू दिल्या. मग ब्रह्मदेवांनी काय केलं, तर भगवानांना कमंडलू दिली. आणि सप्तर्षींनी त्यांना कुशा म्हणजे दर्भाचं चटई म्हणतात तर ते दिलं. आणि सरस्वती मातेने त्यांना रुद्राक्ष माळा दिल्या. मग आता पुढे काय घडलं, तर हे उपनयन संस्कार संपन्न झाल्यावर वामनदेवांना यक्षराज कुबेराने एक भिक्षा पात्र दिलं. आणि जी शिवपत्नी म्हणजे जगन्माता सती आपण म्हणतो, तर त्यांनी पहिली भिक्षा घातली त्यांना. मग आता ह्या सगळ्यांच्या द्वारे त्यांचा यथोचित सत्कार झाल्यानंतर भगवान जे आहेत तर त्यांनी अग्नी प्रज्वलित केला आणि समिधा अर्पून त्यांनी काय केलं, होम संपन्न केला. मग आता पुढे काय घडलं, तर आता इथं आपण सगळ्यांनी चित्रात पाहूया. हे जे भृगु भृगु ऋषी होते, तर ह्या भृगु ऋषींच्या वंशामध्ये जे ब्राह्मण होते म्हणजे पुढची पिढी, त्यांच्या मार्गदर्शनानुसार बळी महाराज जे आहेत, तर त्यांनी अश्वमेध यज्ञ संपन्न केला होता. मग हे सगळं वर्तमान भगवान यांच्या कानी आलं. मग आता त्यावेळेला त्यांनी काय करायचं ठरवलं, तर म्हणजे परिपूर्ण असे भगवान आहेत. मग परमेश्वर जे आहेत तर त्या आता बळीवर कृपा करण्यासाठी तिकडे जाणार होते. ते आपल्या मार्गावर अग्रेसर होताना पदोपदी काय व्हायचं, ते जेव्हा चालत होते तर त्यांच्या म्हणजे पावलाच्या भाराने पृथ्वी जी आहे ती वाकत होती. म्हणजे भगवान यांचा भार जो होता तो असा होता. मग आता ह्या चित्रात आपण पाहिलं की कशा पद्धतीने सगळे सगळ्यांनी वेगवेगळ्या भेटवस्तू दिल्या, त्याचं वर्णन आहे या चित्रात. तर पुढे जाऊ आपण. हरे कृष्ण. हा. आता भृगु जिथे मागच्या चित्रात जे आहे ते भृगु ऋषींचे जे वंशज आहेत की जे नर्मदेचा उत्तर तीर, त्याला म्हणायचं भृगु कच्छ, तिथे भृगुवंशीय याज्ञिक ब्राह्मण काय करत होते, यज्ञ करत होते. मग तिथं जे आहेत वामन देव आहेत ते तिथे प्रकटले, म्हणजे तिथे गेले. मग ज्या वेळेला आता तिथे जे वामन देव आहेत तर ते पोहोचले, तर त्यावेळेला कसं चित्र होतं, तर भगवान जे आहेत तर ते बळीकडे भिक्षा मागण्यासाठी गेले होते तिथे. आणि ते जेव्हा भिक्षा मागण्यासाठी भगवान जे आहेत तर ते गेले, तर त्यावेळेला त्यांच्या शरीरातून प्रसारित होणारं इतकं तेज होतं की सगळ्यांना असं वाटतं की
प्रत्यक्षात सूर्यच उदयाला आला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं रूप होतं. मग आता ह्या 20व्या श्लोकामध्ये काय म्हटलंय की जेव्हा बळी महाराज जे आहेत तर त्यांना अश्वमेध जे यज्ञ आहे ते बळी महाराज संपन्न करत आहेत ही वार्ता कळली, तेव्हा भगवान तिकडे त्या मार्गावर कृपा करण्यासाठी त्यांच्याकडे जायला निघाले. मग ते ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण इथे पाहतो आहोत. म्हणजे ह्या श्लोकाच्या माध्यमातून आता ही कथा सुरुवात होते की कशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांनी आपली जी लीला आहे ती तिची सुरुवात केली. म्हणजे आता त्या जे भृगु वंशाचे जे ब्राह्मण होते तर त्यांनी जो अश्वमेध यज्ञ बलिराम महाराजांसाठी संपन्न केला होता तिथे भगवान जे आहेत तर ते जाणार होते. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. आणि तिथे जाऊन भगवान काय करणार होते, बळीराजावर कृपा करणार होते. तर ते जेव्हा चालत होते तेव्हा पृथ्वी अशी त्यांच्या भाराने वाकत होती. आता पुढच्या श्लोकावर जाऊ. हा बघ त्याची पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्ण. आता इथं आपण सगळ्यांनी समजून घेऊया की ह्या म्हणजे हा जो यज्ञ आहे तर इथे कसं वर्णन केलंय भगवान यांचं तर भृगुवंशी ब्राह्मण आणि त्यांचे जे शिष्य आहेत तर त्यांनी जेव्हा पाहिलं या वामन देवांना तिथे आलेलं तेव्हा ते आपापसात तर्क वितर्क करायला लागले की हे दंड छत्र जलाने भरलेलं कमंडलू करून पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते त्यांनी जेव्हा वामन देव हे त्यांनी अश्वमेध यज्ञाच्या मंडपात प्रवेश केला तेव्हा त्यांना म्हणजे लक्षात आलं की सगळे जे ब्राह्मण आहेत बळी महाराज सभेतले सगळे सदस्य एकदम निस्तेज झाले होते. आणि ते यज्ञ पाहण्यासाठी प्रत्यक्ष सूर्य किंवा सनत कुमारच का अग्निदेवच आलाय अशा पद्धतीनं त्यांचं जे आहे त्या आसपास आपापसामध्ये तर्कवितर्क सुरू झाले. मग आता पुढे काय घडलं तर मग जे बळी महाराज होते तर त्यांनी वामन देवांनी जेव्हा यज्ञ मंडपात प्रवेश केला तेव्हा त्याचं जे रूप आहे तर ते पाहिलं सगळ्यांनी. आणि ते कसं होतं तर सुंदर असं रूप होतं त्या बटूचं. म्हणजे कटिभोवती म्हणजे मेखला होता, अंगात यज्ञोपवीत, मस्तकावर जटा होत्या आणि एकदम तेज होतं. तर त्यामुळे त्या चेहऱ्यावरच्या त्यांच्या म्हणजे पूर्ण शरीरावरच तेज होतं. ते सगळे भृगुवंशी ब्राह्मण आणि शिष्य आहेत ते दिपून गेले एकदम. आणि त्यांनी काय केलं स्थानावरून उठून आपल्या त्यांना प्रणाम केला आणि त्यांचं स्वागत केलं भगवान यांचं. मग आता भगवान वामनदेवाचं सुंदर असं रूप पाहून म्हणजे सगळं पाहून म्हणजे असा सुंदर बटू पाहून बळीला पण आनंद झाला. त्याचं पण मन आनंदी झालं आणि त्यांनी पण काय केलं म्हणजे संतुष्ट मनाने त्यांना बसायला आसन दिलं. मग आता बळीने काय केलं त्यांचं पाद प्रक्षालन केलं, त्यांची पूजा केली. म्हणजे कुठलाही अतिथी आपल्याकडे आल्यावर काय करतात त्याचं स्वागत करतात त्याप्रमाणे त्यांनी केलं, पाद प्रक्षालन केलं, पूजन केलं. तर ब्राह्मण आहेत वामन आहेत मग त्यांनी काय केलं त्यांचं पाद प्रक्षालन आणि स्वागत केलं म्हणजे अशा पद्धतीचं आणि पूजन केलं. मग आता इथं आपण समजून घेऊया की भगवान शिव जे आहेत तर ते सुद्धा विष्णूंच्या म्हणजे अंगुष्ठातून उत्पन्न होणारा गंगोदक आपल्या मस्तकावर धारण करतात. मग असे जे आहेत तर म्हणजे हे सगळं ज्ञान म्हणजे भगवान शिवांच्या बद्दल किंवा सर्व काही भगवानांच्या बद्दलचं ज्ञान धर्मवेत्ता बळी जे आहे त्याला होतं. मग भगवान शिवांच्या चरण त्यांनाच अनुगमन आपण म्हणजे करायला हवं. या विचाराने त्यांनी काय केलं भगवान यांचे चरण धुतले आणि ते उदक आहे ते स्वतःच्या मस्तकावर धारण केलं. म्हणजे कशा पद्धतीनं अतिथीचं एखाद्या स्वागत करायचं तर हा आदर्श आहे पा. जसं श्रीकृष्णांनी काय केलं द्वारकेमध्ये जेव्हा सुदामा आले तेव्हा त्यांचं पाद प्रक्षालन केलं, आधी अतिथीचं स्वागत केलं, मग त्यांचं पाद प्रक्षालन करतात आणि मग त्यानंतर त्यांचं पाद्यपूजन करतात. ही पद्धत आहे. अतिथी किंवा ब्राह्मण उन्नत कोटीचे म्हणजे जे किंवा उच्च कोटीचे जर भक्त आपल्याकडे यांचं आगमन झालं तर किंवा
अशा पद्धतीचं सेंटली पर्सन म्हणतो, पवित्र म्हणजे साधू आहेत, तर त्यांचं आगमन झालं, तर अशा पद्धतीने आपण त्यांचं स्वागत करावं. मग भगवान शिव जे आहेत ते स्वतः सुद्धा काय करतात, तर भगवान जे आहेत तर त्यांच्या अंगुष्ठातून येणारी प्रत्यक्ष गंगा ते स्वतःच्या जे जटामध्ये धारण करतात मस्तकावर. म्हणजे असं असून सुद्धा जे शिव भगवान आहेत ते काय करतात, भगवानांची भक्तिमय प्रेमय सेवा करतात. त्यांच्या चरण तीर्थामध्ये ते सदैव नाहत असतात भगवानांच्या. पण तरी देखील भगवान यांचे ते उन्नत कोटीचे किंवा उच्च कोटीचे वैष्णव भक्त म्हणून, वैष्णवांनो यथाशंभू अशा पद्धतीने गणले जातात. मग त्यांच्याच चरण चिन्हांचं अनुसरण करणारे कोण होते, तर बळी महाराज होते. त्यांनी काय केलं, त्यांचा यथोचित काय केलं, आदर सत्कार केला. आणि त्यांनी काय केलं, मग त्यांचे जे पाद प्रक्षालन केलं, त्यांचे जे चरण धुतले होते, तर ते उदक स्वतःच्या मस्तकावर असं शिंपडलं. आणि त्यांनी काय केलं, त्याद्वारे म्हणजे तो एक आदर सन्मान करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर ते जे म्हणजे ते जलोदक असतं, तर ते जेव्हा आपण शिंपडतो अशा ब्राह्मणाच्या चरणांचं उदक किंवा उच्च कोटीच्या म्हणजे जे भक्त असतात त्यांच्या चरणांचं उदक, तेव्हा आपण शुद्ध होत असतो, आपली शुद्धी होत असते. आणि यासाठी ते चरणोदक आहे, तर ते गंगोदक आहे, तर ते त्यांनी आपल्या मस्तकावर धारण केलं म्हणजे शिंपड. आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. मग बळीराजांनी काय केलं, याच्यातला शेवटचा पॅरेग्राफ, म्हणजे हे असं खूप सखोल नाहीये ह्या स्लाइड मध्ये, पण ते आपण समजून घेऊया सखोल. मग आता बळीराजा जे आहे ते भगवान वामनदेवांना उद्देशून म्हणाले की तुमचं स्वागत असो, मी तुम्हाला नमस्कार करतो, अशा पद्धतीने ते स्वागत केलं. मग आता तुमचं म्हणजे मी काय तुमचं कार्य करू शकतो, मी तुम्हाला कशी मदत करू शकतो, मला सांगा. म्हणजे तुम्हाला काय हवंय, तुम्ही तर म्हणजे ब्रह्मर्षींचे साक्षात स्वरूपच दिसतात, मग तुम्हाला म्हणजे काय हवंय असं त्यांनी विचारलं. मग आता वामनदेव जे आहेत तर त्यांना त्यांनी म्हणजे अशा पद्धतीने विचारलं की तुम्हाला काय प्रकारची मदत, म्हणजे त्यांना अपेक्षित होतं की कोणत्या प्रकारचं मी दान करू, म्हणजे काही पैसे हवेत का, धनधान्य हवंय का, किंवा जडजवाहर हवे का, म्हणजे अशा पद्धतीनं काही त्यांची अपेक्षा असेल, तर ह्या उद्देशाने बळी महाराजांनी वामनदेवांची विचारणा केली किंवा विचारपूस केली. मग आता पुढे जाऊ आपण, हो त्याच्या पुढच्या स्लाइड वर जाऊ. आता इथे बळी महाराज जे आहेत तर ते कशा पद्धतीनं भगवान वामनदेव आहेत, तर त्यांच्याविषयी त्यांचे कशा पद्धतीने स्तुती आहे, तर ते या स्लाइडच्या माध्यमातून आपण अभ्यास करणार. मग आता हा श्लोक कसा आहे की यद्वतो वाच्यसि तत्पृच्छ मे वामर्थिनम विप्रसुतानु तर्कये. तर ह्याचा अर्थ काय होतो की जे काही वटो म्हणजे ब्रह्मचारी, जे काही हे ब्रह्मचारी तुम्ही इच्छिता तत् तत्प्रथिच्छ मे, जे काही तुम्ही माझ्याकडे म्हणजे घेऊ शकता, त्वमर्थीन विप्रसुतानु तर्क आहे, ते सगळं मी तुम्हाला माझ्याकडून देऊ शकतो. आणि पुढे काय म्हणतात जे बली महाराज आहेत ते, गाव कांचनम गुणवत्त धाम मृष्ट तथान्न पेयमुत वा विप्रकन्या. म्हणजे काय की मी असं म्हणजे मला असं वाटतंय, म्हणजे अनुतर्क आहे, म्हणजे की मला असं वाटतं, मी असं तर्क करतो की तुम्हाला काय हवंय का, म्हणजे काय तुम्हाला दान हवी आहे का, तुम्हाला सुवर्ण म्हणजे कांचन म्हणजे सुवर्ण, किंवा तुम्हाला एखादं सुसज्ज घर म्हणजे गुणवत धाम तिसरी ओळ आहे, तर काय म्हणजे असं सुसज्ज घर हवंय का, किंवा तुम्हाला उत्तम प्रकारचं अन्न पेय म्हणजे जे काही हवंय, विप्रकन्या ब्राह्मण कन्या हवी का, किंवा ग्रामान असा शब्द आहे. आता शेवटचं वाक्य जे आहे श्लोकाचं, ग्रामान ग्रामान समृद्धा तुर्गान गजानवा रथास्तताह तम संप्रतीच्छ. म्हणजे काय की तुम्हाला मग एखादं गाव हवंय का, किंवा समृद्ध म्हणजे असं सगळं म्हणजे असा म्हणजे जो भाग आहे, किंवा म्हणजे वतन आपण म्हणतो, किंवा एखादा भाग जमीनचा तुकडा, असं तुम्हाला काय हवं. तुर्गान म्हणजे अश्व, गजान म्हणजे हत्ती, किंवा रथान म्हणजे काय तुम्हाला रथ हवंय का, किंवा असं तुम्हाला काय हवंय, म्हणजे तुम्ही ते सगळं माझ्याकडून घेऊ शकता. तर शेवटचा शब्द काय,
संप्रतीच्छ म्हणजे तुम्ही माझ्याकडून सगळं काही घेऊ शकता जे काय हवे ते, अशा पद्धतीने त्यांनी विचारणा केली. म्हणजे तुम्हाला जे काही अपेक्षित असेल त्याची तुम्ही मला याचना करा. हे भट्टो, तुम्ही माझ्याकडून काहीतरी मागण्यासाठी आला आहात असं माझा तर्क आहे. आणि मग यास्तव तुमची जी काही इच्छा असेल ते तुम्ही मागून घ्या. मग आता पूजनीय काय, श्रेष्ठ गाय, सुवर्ण, सर्व साहित्याने युक्त असं घर किंवा शुद्ध आणि मधुर असं म्हणजे अन्न चांगल्या म्हणजे पद्धतीचं, किंवा विवाह करण्यासाठी एखादी ब्राह्मण कन्या किंवा एखादं समृद्ध गाव किंवा असं छान सुपीक म्हणजे भाग असतो असं, किंवा अश्व, हत्ती, रथ असं तुम्हाला काय हवंय ते सगळं मी देऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. अरे कृष्णा त्याची पुढची, हा. आता वामन देव जे आहे तर त्यांनी आता भिक्षा मागितली बरं का. मग आता वामन देवानी कशा पद्धतीने भिक्षा मागितली ते आपण पाहणार आहोत. आता वामन देवांनी काय केलं तर आता ते आणि कशा पद्धतीने बळीची विनंती मान्य करून त्यांनी भिक्षा मागितली हे आपण आता ह्या स्लाइड पासून अभ्यासणार आहोत. मग आता हा जो ब्राह्मण पुत्र आहे तर त्याला जे काही हवंय ते मी देऊ शकतो असं बळीने सांगितलं त्यांना, तुम्ही याचना करा. मग आता भगवान जे आहेत वामन देव आहेत तर त्यांना बळीने ब्राह्मण पुत्र समजले. आणि मग हिरण्यकश्यप आणि जे हिरण्याक्ष आहे या दोघांच्या पराक्रमाचा आता त्या ब्राह्मण पुत्रांनी गौरव केला बरं का बळीसमोर. मग म्हणजे ज्या प्रकारे म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा गौरव केला जातो, ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला काही म्हणजे हवंय किंवा आपल्याला काही दान हवंय तर तिथं काय केलं जातं, त्याची स्तुती केली जाते. एक पद्धत आहे. तर अशा पद्धतीनं त्या व्यक्तीकडे याचक म्हणून जाऊन त्याची स्तुती त्यांनी केली. म्हणजे हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष या दोघांच्या पराक्रमाचा गौरव केला त्यांनी. म्हणजे ज्या बळीचा जन्म झाला तर त्या म्हणजे त्याची स्तुती करून त्यांनी काय केलं, बळीकडं 3 पावलं भूमीची याचना केली. मग आता हे जाणं अतिशय तुच्छ असं वाटलं बळीला, त्यांनी लगेच होकार दिला. आता म्हणजे शुक्राचार्य जे होते ते त्यांनी जाणलं होतं की हा जो आहे म्हणजे विष्णू आहे वामन देवांच्या अवतारात आणि देवतांचं हित करायला हा आलाय. पण म्हणून पण ते बळींना काही समजलं नव्हतं बळीराजांना, आणि त्यांनी परावृत्त करायचा प्रयत्न केला. मग अशा वेळेला बळी महाराज जे आहेत तर त्यांनी काय केलं की म्हणजे एखाद्याच्या वचनांची पूर्ती करत असताना दिलेलं वचन म्हणजे एखाद्याच्या कल्याणाच्या साठी कार्य करत असताना एखाद्याला दिलेलं वचन त्याची पूर्ती नाही झाली तर म्हणजे म्हणजे ती पूर्ती नाही झाली तर त्याला म्हणजे जे आहे तर ते दोष लागतो, हाच सामान्य नियम आहे. पण आता एखाद्या संकटाला आपण तोंड देतो आहोत किंवा विनोद करताना इतरांच्या कल्याणाचं कार्य करताना एखाद्यानं वचनपूर्ती नाही केली तर त्याला दोष नाही लागत असा तर्क लढवला बरं का शुक्राचार्यांनी. आणि त्यांनी सांगितलं की तू हे कार्य करू नकोस. आणि तू हे समजून घे की हे स्वतः वामनदेव आहेत तर ते विष्णू आहेत स्वतः, आणि ते बटूच्या रूपात आले आहेत, ते देवतांचे हित करतायत आणि त्यांच्या कल्याणासाठी आलेले आहेत. मग हे सांगून जे शुक्राचार्य आहेत त्यांनी हा तर्क सांगितलाय की आता त्याच्यावर संकट आहे राजा म्हणून, तर तू काय कर, संकटाच्या वेळेला किंवा विनोद करताना एखादा चुटकुला विनोद करताना आपण जर दिलेलं वचन आहे ते नाही पाळलं तर त्याचा दोष नाही लागत. तर ते पाप समजलं जात नाही. आणि म्हणून ह्याचा तू फायदा घे आणि तू म्हणजे म्हणजे देऊ शकणार नाहीस असं सांग, असं शुक्राचार्यांनी त्याला खूप सावधान केलं. पण शुक्राचार्यांनी जरी सावधान केलं तरी बळींनी त्याचा काही विचार नाही केला. आता पुढे काय घडलं ते आपण समजून घेणार आहोत. हा, मग त्याची पुढच्या स्लाइड वर सगळ्यांनी हे सगळं छान म्हणजे जे आहे हा त्याच्या मग आता शुक्राचार्यांनी बळी महाराजांना असं सांगितलं
की तू तुझ्या वचनपूर्ती काही करू नकोस. हा तर्क त्यांनी सांगितला की संकट आहे तुझ्यावर हे, आणि त्यावेळेला तू तुझी वचनपूर्ती जरी करण्याचं म्हणजे दिलं असतं, म्हणजे वचन पूर्ण करण्याचं जरी दिला असशील शब्द, तरी तू काही पाळू नकोस, ते मोडू शकतोस तू. मग हे सगळं जेव्हा सांगितलं म्हणजे तर शुक्राचार्यांनी, तर त्यावेळेला बळी महाराज जे आहेत, तर ते काही आपल्या निर्णयापासून म्हणजे ते आपल्या निर्णयापासून परावृत्त होऊ शकले नाही. म्हणजे हा सगळा तर्क त्यांनी सांगितलाय, ते शुक्राचार्य बळी महाराजांना सांगतायत का. आणि हे बळी महाराज जे आहेत तर काय करतात, सर्वांनी पहा की कशा पद्धतीचं दान केलं जातं. तर हातामध्ये असं उदक सोडलं जातं, उदक पात्र आहे ते, है ना, गंगोदक असतं त्याच्यामध्ये म्हणजे जल. आणि त्यांनी काय केलं जातं, हातामध्ये उदक सोडलं जातं आणि आचमन करून, आचमन करतो ना आपण, अशा पद्धतीने संकल्प केला जातो की दान देण्याचा संकल्प असतो. मग एकदा आचमन केलेलं असेल असं उदक सोडून आणि संकल्प केला, तर तो व्यक्ती ते दान देण्यासाठी बांधील असतो, म्हणजे त्यांनी ती वचनपूर्ती केली पाहिजे. आणि म्हणून बळीराजा हा संकल्प करायला जाणार आहे त्याच वेळेला शुक्राचार्य जे आहेत हे असा तर्क लढवून सांगतायत की तू संकट असताना किंवा अशा वेळेला वचनपूर्ती नाही केली तरी ते दोष लागत नाही, तू करू नकोस. हा जो वामनाच्या रूपातला दिसतोय म्हणजे हा जो बट्टू आहे, तर हा म्हणजे कोण आहे, विष्णू आहे, आणि हा धोका आहे तुला. आणि त्यामुळं तू सर्वांच्या कल्याणाचा विचार करून हे जर म्हणजे सर्वांचं कल्याण म्हणजे असुर बांधवांचं कल्याण, तर ह्यांचा विचार करून हे जर तू म्हणजे जे वचन आहेत ते नाही निभावलंस तरी चालणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. आता पुढे काय घडलं हे आपण पाहूया. हा, मग आता इथे आपण बळी महाराजांच्या विषयी समजून घेणार आहोत की बळी महाराज जे आहेत तर त्यांनी काय केलं आता, तर भगवान जे आहेत तर ते वामन देवाच्या रूपात जे आलेत त्यांनी बळीचे सुंदर भाषण ऐकलं आणि ते फार संतुष्ट झाले बरं का. आणि मग ते वामन देवानी त्यांची स्तुती केली सगळी. आणि ती स्तुती केल्यानंतर मग ते काय म्हणाले की आता मी जे आहे तर ते जाणतो की आजपर्यंत तुझ्या कुळात एकही संकुचित वृत्तीचा किंवा कृपण मनुष्य म्हणजे कृपण याचा अर्थ कंजूस असं झालंच नाही. ब्राह्मणांना आजपर्यंत कुणी दान द्यायला नकार दिलं नाही. मग त्यामुळं प्रथम देण्याचं वचन देऊन नंतर न देणारा असं तुझ्या कुळात कुणीच नाही झाला, अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांनी उद्गार काढले बरं का. मग आता इथं आपण समजून घेऊया की बळी महाराज जे आहेत तर त्यांनी सगळं काही भगवान जे आहेत तर त्यांना दिलं. आणि मग काय केलं, कशा पद्धतीनं म्हणजे ते घडलं, म्हणजे ही कृती घडली किंवा हे कशा पद्धतीने दान घडलं, तर हे आपण अभ्यास करा. मग बळी महाराजांना अजून स्तुती केली वामनदेवांनी की तुझ्या कुळात आजपर्यंत एकही असा कोत्या मनाचा राजा नाही जन्माला आला की ज्यांनी तीर्थामध्ये ब्राह्मणांनी दान मागितल्यावर त्यांना दिलं नाही, किंवा युद्धभूमीवर क्षत्रियांनी युद्धाकरता आव्हान दिल्यानंतर ते स्वीकारलं नाही. म्हणजे आकाशामध्ये जसं चंद्र शोभतो तसा प्रल्हाद महाराज तुझ्या कुळाचा गौरव अधिकाधिक म्हणजे वृद्धिंगत करणारे असेल. तर तुझ्या कुळात हिरण्याक्षाने जन्म घेतला, हातात गदा घेऊन त्यांनी संपूर्ण पृथ्वीवर सहाय्य न घेता कुणाचा एकटा फिरत होता, त्याला सगळ्या दिशा जिंकायच्या होत्या. त्याच्यासारखं कुणी श्रेष्ठ असा तुल्य असा त्याच्या कुणी प्रतिस्पर्धी नव्हता, अशी त्याची खूप स्तुती केली बरं का. मग आता भगवान यांनी स्वतः काय केलं होतं की वराह अवतार घेऊन त्या हिरण्याक्षाचा वध केला होता. मग आता हे युद्ध इतकं तुंबळ झालं की महत्प्रयासाने वराहदेवाने त्यांना मारलं, असा हिरण्याक्षाचा असामान्य पराक्रम होता. अशा पद्धतीने भगवंतांनी स्वतःच्या विजयाविषयी पण हिरण्याक्ष आहे त्याचा गौरव म्हणजे केला, त्यांनी असे उद्गार काढले. मग अशा पद्धतीनेच त्यांनी स्तुती केली की हिरण्याक्षाचा वध झाला ऐकून त्याचा भाऊ हिरण्यकशिपू क्रोधित झाला. मग आपल्या भावाचा मारेकरी म्हणून भगवान विष्णूंना मारण्यासाठी तो निवासस्थानी गेला. म्हणजे हे सगळे त्यांनी स्तुतीपर शब्द जे आहेत तर जे आहेत शब्द सुमन जी आहेत तर ती अ, बळी महाराजांसमोर प्रकट केली. मग आता इथे आपण पाहणार आहोत की अशा पद्धतीने स्तुती करून झाल्यावर भगवान वामदेव म्हणाले की भगवान विष्णू जे आहेत तर ते म्हणजे वामनदेवाच्या अवतारामध्ये
ते काय म्हणतात की आता तू काय कर की मला तीन भूमी म्हणजे किंवा तीन पावलं व्यापेल एवढी भूमी अशी मला तू दान कर. अशा पद्धतीनं त्याच्यासमोर विचारणा करतात. म्हणजे काय की इथे आपण समजून घेणार आहोत किंवा जेव्हा संपूर्ण म्हणजे जग पालथ घातल्यावर जेव्हा मारेकरी दृष्टीत पडला नाही हिरण्यकशिपूला, तेव्हा म्हणजे काय झालं की त्याला वाटलं की तो मृत्यू पावला असणार. हिरण्यकशिपूला भावाचा मारेकरी मृत्यू पावला असं वाटलं. पण हिरण्यकशिपू जो आहे त्याचा तो भ्रम होता आणि विष्णूप्रती त्याचा क्रोध होता. आणि मग त्याचा शेवट कसा झाला तर शेवटी त्याला देखील विष्णूच्या हाती म्हणजे नरसिंह भगवानाच्या अवतारच मरण आलं. तर अशा पद्धतीने त्यांनी स्तुती आधी सगळी केली बरं का. आणि मग त्यांनी सांगितलं बळीचे पिता विरोचन यांचा सुद्धा ब्राह्मण समाजावर खूप स्नेह होता. अशा पद्धतीने त्यांनी त्यांची सगळ्यांची स्तुती केली. आणि मग जे राजा आहेत म्हणजे जे बळीराजा आहेत त्यांना सांगितलं तू अत्यंत उदार आहेस. तर आता माझ्या पावलांनी मोजलेली 3 पावला इतकीच अल्प भूमी मला तुझ्याकडून हवी आहे. म्हणजे तुझ्यासारखा श्रेष्ठ दानी जो आहे त्या पुरुषाकडून अशी अल्प भूमीच मला हवी. म्हणजे काय की वामनदेव काय म्हणाले की स्वतःच्या पावलांनी मोजलेली 3 पावलं भूमीच मला हवी. आवश्यकतेपेक्षा मला बिलकुल अधिक काही नको. म्हणजे सामान्य बालकाचं रूप त्यांनी दाखवलं आणि त्यांना खर तर उच्च मध्य आणि अधोलोकातील सर्व भूमी हवी होती. पण त्यांना स्वतःचा पराक्रम प्रकट करायचा होता. मग त्यांनी कशा पद्धतीने मागणी केली पहा. म्हणजे भगवान यांनी कशा पद्धतीने स्तुती केली हे आपण अभ्यासली. कशा पद्धतीने हिरण्याक्ष हिरण्यकशिपूचा गौरव केला, प्रल्हाद महाराजांची स्तुती केली, त्याच्या कुळातील म्हणजे जे कोणी होते त्यांची. त्यानंतर विरोचन जे त्याचे प्रल्हाद महाराजांचे पुत्र आणि बळी महाराजांचे पिता त्यांचा गौरव केला. आणि मग त्यानंतर त्यांनी काय म्हटलं की तू अत्यंत उदार आहेस, मला हवी तेवढी भूमी दान देण्याची तुझी क्षमता आहे, परंतु मला अनावश्यक असे काही नको. मला फक्त म्हणजे एवढीच भूमी दे की जितकी मला आवश्यक आहे. म्हणजे जर एखाद्या विद्वान ब्राह्मणाने इतरांकडून आवश्यक असेल तितक्याच वस्तूंचा स्वीकार खरं तर केला पाहिजे. तर ज्यांना अनावश्यक असं म्हणजे काही घेतलं तर त्याला त्याचं पातक लागतं. म्हणून तू काय कर, मला आवश्यक आहे तेवढीच मी भूमी मागते आणि मला तू तेवढीच दे. आणि तुझ्यासाठी हे काही फार मोठी अवघड गोष्ट नाही. म्हणजे पहा, ब्राह्मण असो किंवा संन्यासी असो तर ते दान स्वीकारू शकतात, पण त्याने आवश्यकतेपेक्षा अधिक दान स्वीकारलं तर त्याला दंड होतो. म्हणजे कुणीही भगवान यांच्या संपत्तीच्या आवश्यकतेहून अधिक त्याचा विनियोग करू शकत नाही. मग भगवान वामनदेवांनी सुद्धा अप्रत्यक्षपणे बळीला सूचित केलं होतं. म्हणजे तू काय केलंयस, आवश्यकतेहून अधिक भूमी बळकावलेली आहेस त्या भौतिक जगतामध्ये. म्हणजे तू काय केलंयस तर ही सगळी भूमी अशी बळकावून बसलायस. म्हणजे बळीला एक प्रकारे त्यांनी अप्रत्यक्षपणे ही चेतावणीच दिली होती. आता बळी आहे तर त्यांनी आपलं वचन पाळावं यासाठी त्यांनी अशा पद्धतीने संवाद केला. म्हणजे काय भौतिक जगतामध्ये आपण अशा पद्धतीचं म्हणजे नको असलेल्या वस्तू म्हणजे जितक्या आवश्यक नाही आहेत म्हणजे नको तितकी म्हणजे आवश्यकतेपेक्षा नको म्हणजे काय म्हणू आपण की आवश्यकतेपेक्षा अधिक थोडक्यात तर अशा वस्तूंचा संग्रह करतो आणि उधळपट्टी करत असतो. मग हेच आपल्या क्लेशाचं कारण असतं. म्हणजे अमाप धन किंवा अमाप धन मिळवून त्याची उधळपट्टी करणं म्हणजे पाप आहे. भगवान यांची संपत्ती आहे सगळी आणि ते स्वामी आहेत. मग सर्व जीवात्म्यांना भगवान यांचे पुत्र समजून आपण पिताच्या संपत्तीचा जो काही वाटा आहे तो आपल्याला मिळालाय, मग त्याचा व्यय करण्याचा अधिकारही आहे. पण आवश्यकतेहून अधिक संपत्ती आपण नाही घेऊ शकत. किंवा इतरांच्या दानावर जे ब्राह्मण संन्यासी जगत असतात तर त्यांनी तत्वांचं विशेष करून पालन केलं पाहिजे. मग केवळ 3 भूमीची याचना करणारे वामनदेव हे काय होते, आदर्श असे भिक्षेकरी होते. म्हणजे त्यांनी आपल्या आदर्शत्वाचं इथं प्रकटीकरण केलं होतं. म्हणजे सामान्य मनुष्याच्या 3 पावलात आणि त्यांच्या 3 पावलात मात्र भेद होता बरं का. पण हीच त्यांनी युक्ती केली होती. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे बळी समोर त्याची स्तुती करून आपल्या शब्दामध्ये त्याला अडकवलं होतं. म्हणजे भगवान यांचा हा असामान्य पराक्रम आहे की भगवान कशा पद्धतीनं बटू म्हणून आले आणि कशा पद्धतीनं ते आता आपला असामान्य पराक्रमाचं प्रदर्शन करणार. ते एक प्रकारची लीला आहे भगवानाची. पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी काय केलं, मग आपली जी अमर्यादित
आहेत अशी पावलं उचलली आणि त्यानंतर त्यांनी काय केलं होतं, उच्च मध्य आणि अधोलोक असे संपूर्ण ब्रह्मांड त्यांनी व्यापलं होतं. मग अशी ती लीला घडली होती. मग आता त्या लीलेच्या दृष्टीने त्यांनी अशा पद्धतीच्या दानाची विचारणा केली. आता पुढे जाऊ आपण. मग आता त्यांनी अशा पद्धतीचं दान जेव्हा मागितलं, तर त्यावेळेला काय झालं, की बळीराजा म्हणाला, हे ब्राह्मण पुत्र, तुझे उपदेश वृद्ध विद्वानांनाही म्हणजे कसे तर संमत आहेत. तर आता तू बालक आहेस आणि तुझी मती अत्यंत बालिश आहे, म्हणजे तू छोटासा बालक असल्यामुळे तुझी बुद्धी पण बालिश आहे. आता आपला स्वार्थ कशात आहे हे तुला जाणीव नाहीये. म्हणजे काय, की मी त्रैलोक्याचा स्वामी आहे आणि तुला संपूर्ण द्वीप म्हणजे भरपूर म्हणजे असे खंड किंवा त्याला म्हणायचं द्वीप म्हणजे अशा देऊ शकतो, किंवा माझ्याकडे मागण्यासाठी तू आलाय. पण तू फार साध्या गोष्टी मागितल्यास, केवळ 3च पावलांची भूमीची तू याचना केलीस आणि तुझ्या मधुर संभाषणाने मला फार प्रसन्न केलेस. तर मला वाटतं तू काही बुद्धिमान नाहीयेस बरं का. म्हणजे असंख्य सागर असतात, म्हणजे इथे ब्रह्मांडामध्ये. मग ब्रह्मांडाला सागराची उपमा दिली आहे जो बळीराजा आहे त्यांनी. आणि त्या सागरामध्ये असंख्य ग्रह, म्हणजे प्रत्येक ग्रहाला ह्या अर्थाने द्वीप म्हणतात. मग असे अनेक ग्रह लोक आहेत थोडक्यात. मग ह्या सगळ्यांचा स्वामी होते बळीराजांनी. सगळ्यां म्हणजे देव देवता जे आहेत त्यांच्याशी युद्ध करून सर्व काही जिंकलं होतं. मग सर्व द्वीपांचा मी स्वामी आहे. मग तू मला काही मागू शकतोस, मग तू 3 भूमी एवढीच जमीन का मागतोस, मग तू अल्पबुद्धी आहेस, असं त्यांनी वक्तव्य केलं बरं का. पण त्यांना हे माहितीच नव्हतं की बटूच्या रूपामध्ये प्रत्यक्ष भगवान विष्णू आहेत, ते आलेले आहेत. ते बटूला काय म्हणाले, याचने करता एकदा माझ्या जवळ आलेली व्यक्ती पुन्हा काही कोठेही याचना करण्याचा प्रसंग यायला म्हणजे त्याला त्याच्यावर यायला नको. त्यासाठी तुझी उपजीविका चालेल इतकी तरी भूमी तू माझ्याकडून मागून घे. म्हणजे बळीला काय वाटत होतं, की हा सामान्य बटू आहे आणि 3 पावला एवढीच हा भूमी मागतो, मग निदान ह्याची उपजीविका चालण्या एवढी तरी ह्यांनी मागितली. शेती म्हणा, शेतजमीन म्हणा, असं तर ह्याचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालू राहील. असं तरी तू माग, असं ते म्हणाले बरं का. मग भगवानांनी सांगितलं की म्हणजे जे सर्वच्या सर्व म्हणजे जे काही आहे मला जे आवश्यक आहे, तर ते सगळं मी तुम्हाला मागितलंय. आता ह्याच्यापेक्षा मला जास्त काही नव्हतं. अशा पद्धतीने त्यांनी भगवान जे आहेत तर त्यांनी बळींकडे आपलं मत मांडलं. म्हणजे काय, की ह्या त्रैलोक्यामध्ये इंद्रियांना तृप्त करणारे भरपूर विषय आहेत. हे सर्वच्या सर्व जरी मिळाले तरी म्हणजे काय, की जे अजितेंद्रिय म्हणजे जे भगवान आहेत, तर त्यांची कधी संतुष्टी नाही होणार. म्हणजे हे सर्व जरी मिळालं तरी माझी काही म्हणजे माझ्यासारखा जो मनुष्य आहे तर त्याची कधी तृप्ती नाही होणार, असं त्यांना म्हणायचं. अजितेंद्रिय भगवान म्हणजे भगवानांच्या चरणी भौतिक जगतातल्या किती पण वस्तू आपण ठेवल्या तरी आपण जोपर्यंत भक्तीनी आणि प्रेमाने किंवा प्रेमी सेवेनी त्यांना शरण जात नाही तोपर्यंत काय, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर यांचं मूळ काहीच नाही आहे. म्हणजे इंद्रिय तृप्ती हे ज्याच्या जीवनाचा ध्येय आहे असं जो मानतो, अशा मनुष्य जो आहे तो अशाच जीवन पद्धतीच्या पाठी लागलेला असतो. मग त्यामुळे कसं आहे, की अशा काही वस्तू जरी ठेवल्या तरी म्हणजे कोणी समाधानी होणार नाही. मग अशा काही भौतिक ज्या सुखाच्या वस्तू आहेत भगवानांच्या चरणाशी ठेवून आपल्याला भगवान प्राप्त होतील का? बिलकुल नाही. आपल्याला भगवानांच्या चरणी शरण जायला पाहिजे, त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला पाहिजे, तेव्हा भगवानांची आपल्याला कृपा मिळेल. मग आता क्षत्रिय वैश्य शूद्र म्हणजे हे सगळे 4 वर्ण किंवा 4 आश्रम आहेत, तर हे विभाग कशासाठी केलेत, तर आपल्या इंद्रियांना नियंत्रित करण्यासाठी केले आहेत. मग आता भगवान वामनदेव हे आदर्श ब्रह्मचार्याच्या भूमिकेत आहेत. मग त्यांनी काय केलंय, आपल्याला आदर्श ब्रह्मचारी म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीच्या भूमिकेत ठेवून स्वतःच्या इच्छेनुसार बळीला त्यांनी म्हणजे हे जे आहे ते दान मागितलंय. मग आता बळी जो आहे तर त्याला जेव्हा त्यांनी दान मागितलं तर त्यावेळेला बळी आपल्या विनंतीला मान देत नाही किंवा त्याचे मत म्हणजे जे काही आहे तर ते त्यांनी ऐकलं. तर त्यांनी काय सांगितलं, जर मी 3 पावले भूमी घेऊन संतुष्ट झालो नाही तर 9 वर्ष असलेल्या सप्तद्वीपांपैकी एक द्वीप घेऊनही मी निश्चितच संतुष्ट होणार नाही. म्हणजे मी एका द्वीपाचा स्वामी झालो तरी इतर द्वीपे घेण्याची आशा माझ्या मनात येणारच. व त्यामुळं म्हणजे काय, की आम्ही काय ऐकलंय, की पृथ्वी महाराज किंवा गय महाराज त्यांनी उदाहरणं दिली बरं का,
की हे जे शक्तिशाली राजे होते आणि सप्तद्वीप जिंकली, पण तरी देखील त्यांचं मन संतुष्ट झालं नाही, त्यांच्या महत्वाकांक्षा संपल्या नाहीत. म्हणजे ब्राह्मण म्हणून त्यांनी युक्तिवाद केला भगवान यांनी. तर त्यामुळं म्हणजे जो अजितेंद्रिय मनुष्य आहे त्याला तिन्ही लोक तर प्राप्त झाले तरी पण तो कसा राहतो, असंतुष्टच राहतो. आणि म्हणून आपल्याला जे मिळेल प्रारब्धानुसार तेच आपण म्हणजे जे काही मिळाले तर तेच आपण गोड मानावं आणि त्यातच आपलं समाधान समजावं. खरं तर अशी वृत्ती हवी. मग इथे जे वामन देव आहेत तर त्यांनी अशा पद्धतीने युक्तिवाद केला. आणि मग त्यांनी काय सांगितलं राजाला, की मला तुझ्याकडून केवळ 3 पावलं भूमी हवी, तेवढं दान प्राप्त झाल्यावर मी प्रसन्न होईन, कारण मला आवश्यक गोष्टींचा करून संतुष्ट होणं हाच माझ्या सुखाचा मार्ग वाटतो. तर तू काय कर, मला एवढंच दे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. मग आता शुकदेव गोस्वामी जे आहेत ते पुढे सांगतात की पूर्ण पुरुषोत्तम जे भगवान आहेत, जे वामन देवाच्या अवतारात आहेत, त्यांनी बळीराजाला सहज उत्तर दिल्यानंतर मग बळीराजा जो आहे तर तो म्हणाला, ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर तेवढंच दान घ्या, मी दिलेलं वचन पाळण्यासाठी म्हणजे बद्ध आहे. तर त्यांनी काय केलं, आता हातात म्हणजे ते जलपात्र घेतलं आणि तो असा संकल्प करणार. मग तोपर्यंत शुक्राचार्य आहेत तर त्यांनी ओळखलं विष्णूंचं उद्दिष्ट आणि भगवान वामनदेवांना सर्व संपत्ती अर्पण करणारा जो आपला शिष्य आहे त्याला म्हणजे बळीला ते उद्देशून म्हणाले की हा जो बटू ब्राह्मण आहे म्हणजे साक्षात अविनाशी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू आहे आणि कश्यप मुनी आणि आदिती देवीला आपले पितामाता म्हणून स्वीकारून तो देवांचं कार्य साधण्यासाठी इथे आलाय. तर तू त्याला हे दान देऊ नको असं सांगितलं. त्याला भूमी देण्याचं वचन देऊन तू स्वतःवर केवढं घोर संकट ओढून घेतलंय तू जाणत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं असुरांची हानी होणार आहे हे सगळं सांगितलं बरं का त्यांनी. हा ब्रह्मचर्याचं छद्मवेश धारण केलेला भगवान श्रीहरीच आहे आणि तुझी भूमी, संपत्ती, सौंदर्य, यश, बळ, विद्या सगळं हरण करून घेणार आहे आणि तुझ्याकडून सर्व काही हिरावून घेऊन तो तुझा शत्रू इंद्र याला देणार आहे. तरी देखील तू याला 3 पावलांची भूमी द्यायला होकार दिलाय आणि तू जेव्हा होकार देशील तेव्हा तो काय करेल, तिन्ही लोक व्यापून टाकेल. तेव्हा तू केवढी मोठी चूक करतोस पहा. अशा पद्धतीने त्यांनी त्याला जे आहे तर ते जाणीव करून दिली बरं का. मग आता पहिलं म्हणजे हे सगळं जे आहे, पहिलं पाऊल उचलून वामनदेव तिन्ही लोकांना व्यापून टाकेल, नंतर दुसरं पाऊल उचलून आकाश व्यापून टाकेल आणि त्यानंतर आपला देह विराट रूपी म्हणजे करत तो सगळंच व्यापून टाकेल. मग तिसऱ्या पावलाला तू कुठलं स्थान देणार आहेस अशा पद्धतीने शुक्राचार्यांनी त्याला सांगितलं देखील बरं का. मग तुला दिलेलं म्हणजे असं जेव्हा त्याला म्हणजे तू दिलेलं वचन पाळण्यासाठी जाशील पण एवढं मोठं संकट ओढवून घेशील असं शुक्राचार्यांनी त्याला सांगितलं. मग तरी देखील म्हणजे जो बळीराजा आहे तो आपल्या विचारापासून विचलित नाही झाला. मग आता शुक्राचार्यांनी काय विचार केला की तुला दिलेलं वचन पाळता येणं शक्य नाही तर त्यासाठी तुला काय नित्य नरकवास भोगायला लागेल. मग या दानामुळे एखाद्याच्या उदरनिर्वाहाचं साधन नष्ट होते, त्या दानाची कधी विद्वान प्रशंसा नाही करत. आणि म्हणून म्हणजे असं जे दान आहे तर किंवा यज्ञ आहे, तपश्चर्या आहे किंवा सकाम कर्म आहे म्हणजे या गोष्टी निर्वाहाचं साधन म्हणून जवळ असलेल्या पुरुषांच्या हातून घडत असत. मग जो स्वतःच पालन पोषण करू शकत नाही त्याला या गोष्टी करणं शक्य नाही, हो की नाही. म्हणून मग आपण काय केलं पाहिजे, तर अशा वेळेला त्यांनी तर्क सांगितला होता की असा तर्क सांगितला होता की एखाद्याला वचन दिले असताना आपण विनोदाच्या ठिकाणी किंवा संकटाच्या वेळी आपण ते वचन जर पाळलं नाही तर तो काही दोष लागत नाही. मग आता इथे बळीराजा जे आहेत तर ते काय म्हणाले की मी एकदा वचन दिलंय मग मी नकार कसं काही देऊ शकतो. आणि म्हणजे माझ्याकडून एकदा जर वचन दिलं गेलं तर त्याप्रमाणे मी कार्य करणं आवश्यकच आहे. कारण वचन देण्याआधी ओम शब्द उच्चारला जातो. मग ते म्हणजे सत्य म्हणजे जर उच्चार केला असेल तर मग आपण जर ते दान नाही देऊ शकलो तर आपण खोटे ठरू, मिथ्या ठरू. आणि म्हणून जे बळी महाराज आहेत तर त्यांनी काय सांगितलं की म्हणजे आता हे
मी जे संकल्प केलाय तर ह्यातून मला पाठी फिरता येणार नाही. म्हणजे ओंकाराचं उच्चारण जेव्हा दानासाठी आपण करतो त्यावेळेला ते सत्य परम सत्याच आपण उच्चारण करत असतो. आणि ओंकार उच्चारताच काय होतो की त्याचा उच्चार जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपण जे काही दान भिक्षे करायला म्हणजे देणार आहोत तर ते देणं अपेक्षित आहे. मग भिक्षेकरी म्हणून आलेल्या वामन देवांना सर्व काही द्यावं हे बळीराजांचा विचार होता. पण शुक्राचार्यांना हे बळीचं वर्तन काही म्हणजे रुचलं नाही. शुक्र सुद्धा म्हणजे जे आहेत तर ते गुरु होते शुक्र परंपरेचे आणि त्यांनाही वैदिक शास्त्राचं ज्ञान होतं. मग त्यांनी वैदिक शास्त्रातलं ज्ञानाचा दाखला पण दिला की दरिद्री मनुष्याला असं सर्वस्व अर्पण करू नये. म्हणजे दरिद्री मनुष्यानं दानाची याचना करून तो दारी आला तर आपण त्याला खोटंच सांगावं की माझ्याकडे जे काय ते मी तुला दिलंय, आता माझ्याकडे काहीही नाही उरलंय. अशा पद्धतीनं आपण त्याला म्हणजे त्याच्याशी व्यवहार करावा. पण हे सगळं जरी सांगितलं तरी सुद्धा बळी महाराज जे आहेत तर ते म्हणजे आपल्या वचनापासून विचलित नाही झाले. म्हणजे शास्त्रार्थ आहे, शास्त्राचा नियम आहे. म्हणजे मनुष्य जो आहे तर एखादा त्याच्याकडे एखादा दरिद्र मनुष्य आला समजा तर त्या भिक्षेकऱ्याला आपण सर्वस्व देता कामा नये. म्हणजे आपण जितकं शक्य आहे तितकंच आपण त्याला द्यावं आणि आता इतकंच मी देऊ शकतो यथाशक्ती मी दिलं असं आपण सांगावं. मग आता हे सगळं जरी शास्त्रार्थ सांगितला तरी देखील बळी महाराजांचं मतपरिवर्तन झालं नाही. म्हणजे अशा पद्धतीने जे शुक्राचार्य आहेत त्यांनी त्याला मार्गदर्शन केलं. मग आता बळी बळीने काय केलं तर शुक्राचार्यांचा उपदेश ऐकून झाल्यावर बळीने चिंतन केलं आणि मग त्यांनी ठरवलं की गृहस्थाश्रमी व्यक्तीचं कर्तव्य असल्यामुळे ब्रह्मचार्याला वचन दिलेलं तोडता येणार नाही त्याला. मग ते असत्य बोलण्याचं महापाप होईल ब्रह्मचार्याच्या म्हणजे ब्रह्मचार्याच्या म्हणजे चरणी केलेलं. आणि मग त्यामुळं आपण असत्य बोलणं म्हणजे फार मोठं पाप आहे आणि असं पाप आपण नाही करू शकणार आपल्या म्हणजे अशा मिथ्या भाषणामुळं. असं आपण पाप वाढवून आपल्या देहाचा भार या भूमातेला सहन होणार नाही असं पाप आपण करायला नको. अशा पद्धतीने बळी महाराजांचा विचार झाला. आणि मग शुक्राचार्यांनी बळीराजाला उपदेश केल्यानंतर शांतपणे लक्षपूर्वक त्यांनी ऐकून घेतला. पण त्यांनी आपल्या गुरूंना काय उत्तर दिलं की म्हणजे अशा तुम्ही ज्या सांगितलेल्या शास्त्रांचे तर्क वगैरे आहेत हे सगळ्या तर्कांना मी जाणते. पण धर्म मनुष्याचा अर्थ काम यश निर्वाहाच्या मार्गात कधी अडथळा नाही ठरत. तो गृहस्थाश्रमी पुरुषासाठी सत्य धर्म आहे आणि मलाही तुमचं विधान मान्य आहे. पण आता म्हणजे प्रल्हाद महाराजांचं मी जे आहे तर ते नातू आहे. मग एकदा मी भूमी दान देतो असं वचन दिल्यावर केवळ धनाच्या लोभापट्टी मी कसे काय शब्द माझे मागे घेऊ. म्हणजे अशा पद्धतीने मी एखाद्या ब्राह्मणाशी व्यवहार करणं योग्य नाही. अशा पद्धतीने त्यांनी आपले विचार मांडले. मग इथे चित्रात दाखवलंय की कशा पद्धतीने त्यांनी दान म्हणजे मागितलं आणि 3 पावलात जी आहे तर ती भूमी कापली. म्हणजे जे बळी महाराज आहेत तर त्यांनी काय केलं पूर्ण ब्रह्मांड जे आहे ते पहिल्या पावलात व्यापलं. मग दुसऱ्या पावलामध्ये जे पूर्ण म्हणजे ब्रह्मांडातला पृथ्वीलोक व्यापला पहिल्या पावलात. मग दुसऱ्या पावलामध्ये म्हणजे ब्रह्मांडामध्ये उंच उंच होत गेले ते बटरूपात. आणि त्यांनी पहिल्या पावलामध्ये पृथ्वीलोक व्यापला. मग दुसऱ्या पावलामध्ये जे उच्चतर लोक आहेत म्हणजे अधोलोक म्हणतो आपण तर ते सर्व म्हणजे मध्य लोक उच्च लोक आणि जे अधोलोक आहेत तर ते तिन्ही व्यापले. मग आता तिसरं पाऊल आहे ते मी कुठं ठेवू असं त्यांनी विचारलं. आणि तिसरं पाऊल आता कुठं ठेवायचं अशा पद्धतीने त्यांनी विचारणा केली होती. मग हे साधारण सारांश आहे त्यांनी कशा पद्धतीने लिहिल्या केली आपण हे पुढे विस्तृत अभ्यासणार आहोत. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा मग आता प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांचा मी नातू असल्यामुळे मी असं व्यवहार करू नाही शकत असं त्यांनी सांगितलं. एखाद्या ब्राह्मणाला फसवणे आणि म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे आपण त्याच्याशी वर्तन करणं हे काही योग्य नाही असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून त्यांनी काय केलं की जे काही भगवान यांनी दान मागितलंय तर ते त्यांनी द्यायचं ठरवलं.
मग दान दिल्यावर दयाळू मनुष्य अधिक मंगलमय पावन होतो. आणि म्हणून अशा व्यक्तीला दान दिलं तर, म्हणजे तुला जे काही हवंय ते दान दिलं तर काय होईल, तर मी पावन होईल, मांगल्यानं माझं जीवन भरून जाईल. अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं बरं का. मग आता जरी साक्षात भगवान विष्णू असले तरी भयापोटी ब्राह्मणाचा वेश धारण करून याचना करण्याकरता ते माझ्या दारी आले. मग त्यांनी ब्राह्मण वेश धारण केल्यामुळं अधर्माचं आचरण करून मला बंदी केलं अथवा माझा वधही केला, तरी मी या म्हणजे रिपूची, म्हणजे हे शत्रू आहेत माझे, यांची मी हिंसा नाही करणार. अशा पद्धतीने जे बळी महाराज आहेत त्यांनी उद्गार काढले. म्हणजे एकतर काय होईल की हे जे ब्राह्मण उत्तम श्लोक भगवान विष्णू असले तरी आपले शाश्वत यश कधी त्यागणार नाहीत. एकतर माझ्या हातून मृत्यू होऊन भूमीवर शयन करतील अथवा माझा युद्धात वध करतील. म्हणजे भक्त भगवान जो, म्हणजे भक्त जो आहे तो भगवान विष्णूंच्या भक्तिमय सेवेने म्हणजे भगवानांना पराभूत करत असतो, अन्यथा भगवान विष्णूंना कोणी पराभूतच नाही करू शकत. मग आता शुकदेव गोस्वामी ते सांगतात की बळी इतका उदार होता की त्यांनी, म्हणजे इतका सत्यनिष्ठ होता की गुरुच्या आदेशाचं पालन करण्याचे म्हणजे पालन करण्याच्या ऐवजी तो त्यांच्या आदेशाचं उल्लंघनच त्यांनी केलं. मग त्या शुक्राचार्यांनी काय केलं, बळीला शाप देऊन टाकला. म्हणजे बळीला त्यांनी शाप दिला, आपल्या गुरूंचं म्हणजे जे आज्ञा आहे तर त्याचं पालन त्यांनी नाही केलं, म्हणून त्यांनी त्याला शाप देऊन टाकला की तुला काही ज्ञान नसून तू स्वतःला पंडित मानून माझ्या आज्ञा मोडण्याचं धाडस करतोय. मग हा अपमान केल्यामुळे तू लवकरात लवकर सगळ्या ऐश्वर्याला मुकणार आहेस. अशा पद्धतीचा त्यांनी शाप दिला बरं का. मग स्वतःच्या आध्यात्मिक गुरुनी अशा प्रकारे शाप दिल्यावर सुद्धा बळीनी, म्हणजे जो महात्मा आहे, तर त्यांनी आपला दृढ निश्चय ढळू नाही दिला आणि विधिवत त्यानं वामनदेवांना उदक अर्पण केलं आणि वचन दिल्याप्रमाणे भूमी काय केली, दान केली. मग त्यावेळेला म्हणजे तिथे बळीची पत्नी आहे विंध्यावली, तर ती त्यांना भगवान यांचं पादप्रक्षालन करण्यासाठी आली. मग उदकाने भरलेला सुवर्णाचा कलश घेऊन ती तिथे आली. मग वामनदेवांची पूजा करून बळीने काय केलं, त्यांच्या म्हणजे चरणांचं पादप्रक्षालन केलं आणि मग ते जळ स्वतःच्या मस्तकावर त्यांनी धारण केलं बरं का. आणि मग काय घडलं, तर तिथे सगळे देवदेवता ही सगळी लीला पाहण्यासाठी उपस्थित होते. मग स्वर्गातील देव, गंधर्व, विद्याधर, सिद्ध, चारण आणि म्हणजे बळीचं जे साधं आचरण आहे, सरळ वागणूक, तर त्याच्यावर ते प्रसन्न झाले आणि पुष्पवृष्टी केली बरं का त्यांनी. आणि मग आता पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांनी वामन रूप धारण केलं होतं. तर त्यांचं आता हे रूप आहे ते हळूहळू वाढायला लागलं. म्हणजे हे रूप एवढं वाढलं की अखिल ब्रह्मांड त्यांच्या स्थित झालं. तर त्यांच्या रूपात भूमी, ग्रह, आकाश, दिशा, विवर, सागर, पक्षी, पशु, मनुष्य देह म्हणजे जे मनुष्य देह असलेले किंवा देव, ऋषी मुनी सगळे दिसू लागले. मग आता त्यांच्या म्हणजे त्यांचं जे रूप होतं ते इतकं सुंदर होतं, त्यांच्या गळ्यात पुष्पमाळा होत्या म्हणजे होत्या किंवा कपाळावर चंदनाची उटी होती, असं सुंदर भगवानांचं रूप होतं. मग आता बळीराजा जो आहे तर त्याच्याजवळ म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने जेव्हा दान मागितलं तर इंद्रासनावर जो विराजमान झालेला बळीराजा होता, तर त्याला सुद्धा म्हणजे तो सुद्धा आता भगवान यांच्या चरणांच्या तळाशी म्हणजे असा असा दिसू लागला. म्हणजे त्या भगवानांच्या चरणांशी म्हणजे तो त्यांनी सर्व जे बघत होते ही लीला, तर ते देव देवता ह्या सगळ्यांनी भगवान यांचं असं विराट रूप पाहिलं आणि त्याच्या चरणाजवळ पृथ्वी पाहिली, भगवान यांच्या चरणाजवळ पोटऱ्यानिकट पर्वत पाहिले, गुडघ्यावर विविध पक्षी पाहिले, मांड्यावर विविध प्रकारचे वायू पाहिले. म्हणजे इतकं विराट भगवान यांचं रूप होतं. आणि मग बळीराजा जे आहे तर त्यांना सुद्धा म्हणजे त्यांनी आपल्या म्हणजे पायाशी म्हणजे चरणाशी पाहिलं. म्हणजे अशा विराट रूपामध्ये भगवान म्हणजे यांचं जे रूप आहे ते वाढलं. आणि मग काय झालं, म्हणजे पुढे काय झालं, तर ह्या म्हणजे विराट रूपामध्ये म्हणजे त्यांच्या हातामध्ये असह्य म्हणजे असं तेज निर्माण करणारं सुदर्शन चक्र होतं आणि प्रचंड तुमुल ध्वनी उत्पन्न करणारे धनुष्य जे आहेत तर त्याचा टणत्कार होत होता की त्या ऐकूनच सगळ्यांना भीती वाटत होती. हातामध्ये पांचजन्य शंख होते, त्यानंतर कौमुदकी नावाची वेगवान गदा होती, विद्याधर नामक खड्ग होतं
आणि शतचंद्राने सुशोभित ढाल होती असं, म्हणजे इतकं सुंदर त्यांचं रूप होतं. आणि हे जे रूप आहे ते अगदी ब्रह्मांड व्यापणार असं रूप होतं भगवानांचं. मग भगवानांनी दुसरं पाऊल उचलून स्वर्गलोक व्यापून टाकला, म्हणजे उच्चस्तरीय सगळे ग्रह. आधीच्या चित्रात आपण पाहिलं होतं पहा. मग आता जरा आधीचं चित्र दाखवूया. भगवानांचं विराट रूप कसं होतं सगळ्यांना लक्षात येईल. हरे कृष्ण. आधीच्या स्लाइड मधलं चित्र दाखवूया त्यांना. मग आता हे दुसरं पाऊल उचलून त्यांनी काय केलं, स्वर्गलोक व्यापून टाकलं. हरे कृष्णा. मग त्याची ह्याच्या आधीची स्लाइड जरा दाखवूया. आणि मग तिसरं पाऊल उचलून ठेवण्यासाठी त्यांना आता भूमीच नाही उरली होती. मग त्यांचे चरण वर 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 असे जातच राहिले. आणि महलोक, जनलोक, तपलोक, अगदी सत्यलोकाच्या पर्यंत पण पोहोचले, म्हणजे ब्रह्माजींपर्यंत पण पोहोचले. म्हणजे अशा पद्धतीने भगवान जे आहेत, तर त्यांनी आपलं जे रूप आहे तर ते त्यांनी सगळं, म्हणजे सगळे लोक आहेत ते ते व्यापून टाकले. मग आता बळी महाराजांना तिसऱ्या पावलासंबंधी त्यांनी विचारलं. म्हणजे तिसऱ्या पावलासंबंधी आता मी ते कुठं टाकू असं विचारलं. मग तिसऱ्या पावलासाठी माझ्यासाठी जागाच नाही उरली. दुसरं पाऊल टाकून भगवानांनी सगळे ब्रह्मांडातले ग्रह जे व्यापले आणि ब्रह्मलोकापर्यंत पोहोचले. मग इथे जे जे ब्रह्मलोकातले सगळे जे आहेत मरीची, महान ऋषी, त्यांनी भगवानांचं स्तवन करायला सुरुवात केलं. वामनदेवांचं पाद प्रक्षालन करून त्यांची पूजा करायला सुरुवात केली, कारण त्यांचं पाऊल आहे ते ब्रह्मलोकांपर्यंत पोहोचलं ना. मग अशा पद्धतीने म्हणजे ही जी लीला आहे ती संपन्न झाली. मग आता भगवानांच्या म्हणजे जे प्रत्येक पावलामध्ये इतकं म्हणजे विराट असं रूप, आणि त्या प्रत्येक पावलामध्ये हे सगळे लोक व्यापले गेले होते. मग आता त्यांनी बळीराजाच्या आज्ञेनुसार म्हणजे काय केलं, तर अधो लोकात प्रवेश केला. म्हणजे भगवान जे विष्णू आहेत त्यांचं मनोगत ओळखून त्यांचं वाहन गरुड, त्यांनी काय केलं, त्वरित काय केलं, बळीराजांना वरुण पाशात बंदी करून टाकलं. आणि बळीराजांची अशी दयनीय अवस्था केली की भगवान विष्णूंनी भूमीचे तिसरे पाऊल मागितलं. म्हणजे बळीराजांचा दृढ निश्चय पाहून आणि निष्ठा पाहून भगवान प्रसन्न झाले. तर आता ते कसं, तर ते आणि मग त्यांनी काय केलं, महाराजांना, बळी महाराजांना सुतल ग्रह जो आहे तो म्हणजे त्यांना निवासाकरता दिला. मग त्यावेळेला आता कशी लीला ही घडली ते आपण समजून घेणार आहोत. आता बळी महाराज जे आहेत तर ते अत्यंत असहाय्य झाले, आणि आता विष्णूने तिसरं पाऊल कुठं टाकू त्यांना विचारलं. इथपर्यंत आपण आलो होतो. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कुमुद माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा. मग आता पहा की आता विष्णू जे म्हणजे जे आहेत तर त्यांचा हेतू जे आहे ते बळी महाराजांना समजला. त्यांनी काय केलं, गरुड पाशामध्ये जे आहेत तर त्यांना बळी महाराजांना अशा पद्धतीनं त्यांनी गरुड पाशामध्ये बंदी केलं. आणि मग ते घेऊन गेले त्यांना. म्हणजे ते म्हणजे त्यांना अधोलोकामध्ये घेऊन गेले. मग आता हे सगळे अद्भुत पराक्रम केल्यानंतर म्हणजे ब्रह्मदेव जे आहेत तर ते आपले म्हणजे त्यांचं पाद प्रक्षालन, त्यांचं जे पाऊल पडलं होतं ब्रह्मलोकापर्यंत, तर तिथे त्यांचं पाद प्रक्षालन करत होते. मग तिथं त्या पादप्रक्षालन केलेल्या जलाचं रूपांतर झालं गंगोदकात झालं. आता ही जी गंगा नदी आहे ती नभातून खाली आली, आणि ती म्हणजे खाली आली तर ती कशी आली, तर ते गंगाजळ जे आहे तर ते जेव्हा म्हणजे ते कशामुळे खाली आलं, तर भगवान यांचं जे अंगुष्ठाचं म्हणजे जे नख होतं तर त्यामुळे ब्रह्मांडाचं आवरण जे आहे तर त्याला छेद झाला निर्माण, आणि त्यामुळे ही गंगा नदी नभातून खाली आली. आणि ती धारण करणारे म्हणजे कोण, तर प्रत्यक्ष भगवान शिव आहे. की त्यांनी काय केलं, ते भगवान यांचं चरण तीर्थ म्हणजे गंगा जळ जे आहे तर ते आपल्या जटामध्ये धारण केलं. मग आता ही लीला अशी ही अशी लीला जेव्हा घडली तर त्यावेळेला आपण पाहिलं की बळी महाराजांना आता गरुड पाशामध्ये बंदिवान केले, कारण तिसरं जे पाऊल आहे तर ते आता टाकण्यासाठी कोणती भूमी आता उरलीच नाही. मग आता हा वामन नसून निश्चितच हा सर्वश्रेष्ठ ठक आहे, आणि ब्राह्मणाचा वेश घेऊन स्वतःच स्वरूप झाकून देवांचं कार्य साधण्याची इच्छा करतोय हे त्यांना समजलं.
पण बळी महाराजांनी संकल्प केला होता आणि त्यामुळे 3 पावलं भूमीची याचना जी बटून केली तर ती त्यांनी पूर्ण केली. आणि मग आता तू म्हणजे पावले भूमीची याचना म्हणजे करण्याचं तुला म्हणजे मी कारण दाखवून तुझी सगळी संपत्ती कशी हिरावून घेतली आहे हे त्यांनी दाखवलं. तेव्हा आसुरी लोकांना हे समजलं, आसुरी अनुयायांना. पण ते शांत राहिले म्हणजे का, तर त्यांचे अधिपती म्हणजे बळी महाराज जे आहेत तर त्यांनी आपलं म्हणजे स्वतःच दिलेलं जे वचन होतं ते पूर्ती करण्यासाठी जे आहे तर ते भगवान यांना 3 भूमी जमीन दिलेली होती. आणि त्यामुळे हा सगळा प्रकार समजूनही म्हणजे आमचे स्वामी बळी महाराज जे आहेत तर ते कोणालाही दंडित करू शकत नाहीत. ह्या संधीचा लाभ घेऊनच म्हणजे आमच्या स्वामींचं तुम्ही सर्वस्व हरण केले अशा पद्धतीची त्या असुर लोकांची अत्यंत क्रुद्ध होऊन म्हणजे अत्यंत क्रोधी झाले आणि त्यांची भावना निर्माण झाली. त्यांच्यामध्ये अशी चर्चा व्हायला लागली. मग आता विष्णूचे जे पार्षद होते तर त्यांनी जय जयकार करायला भगवानांचा सुरुवात केली होती. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांच्यावर पुष्पवृष्टी झाली होती ही लीला घडत असताना. आणि विविध पार्षद देवदेवता ही लीला पाहण्यासाठी आले होते तिथे. मग आता स्वामी म्हणजे जेव्हा आपले स्वामी आहेत त्यांचं मनोगत ओळखलं पक्षीराज गरुडाने आणि बळीराजांना वरुण पाशानं बंदिवान करून टाकलं होतं बरं का. आता भगवान जे आहेत तर त्यांचं वाहन असलेल्या गरुडाने आपली जी काही आहे ती सेवा केली होती. आणि मग ही सेवा करत असताना विष्णूंनी बंदिस्त त्याला करताच उच्च लोकात आणि अधोदिक म्हणजे अधोलोक या ठिकाणी सगळ्या दिशांना मोठा हाहाकार माजला बरं का. म्हणजे सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मग आता वामनदेवांनी वरुणपाशांनी बंध केलं होतं बळीराजांना. मग आता त्यांचं शरीर निस्तेज झालं म्हणजे ते इतके दृढ निश्चयी तरी देखील होते म्हणजे त्यांना वामन पाशात जरी जे वरुण पाशांनी जरी बद्ध केलेलं असलं तरी देखील ते आपला म्हणजे निश्चय आहेत तर त्याच्यापासून ढळले नाही. त्यांची अंगकांती निस्तेज झाली, त्यांची संपत्ती सगळी गेली होती तरी पण त्यांचा दृढ निश्चय ढळला नाही. मग असा जो व्यक्ती आहे त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणतात. मायाचे कितीही अडथळे आले तरी शुद्ध भक्त भगवत सेवेपासून कधी ढळत नाही हा. आणि बळी महाराजांनी आपलं सर्वस्व गमावलं होतं पण तरी देखील म्हणजे त्यांनी आपला जो निर्णय आहे किंवा आपला निश्चय आहे तर त्याच्यापासून ते परावृत्त झाले नाही. मग आता भगवान म्हणाले असुराजा तुम्हाला 3 पावली भूमीचं दान दिलं होतं आणि केवळ 2 पावलांनीच अखिल ब्रह्मांड वापले आणि तिसरं पाऊल आता मी कुठे ठेवायचं. अशा पद्धतीने त्यांनी विचारलं की तुम्हाला सांग. मग भगवान काय म्हणाले की सगळ्या दिशा आणि हे सगळं व्यापून टाकणारं माझं दुसरं पाऊल आहे. स्वर्गलोक सुद्धा त्यातनं व्यापला गेला, चंद्र सूर्य सगळं सगळं व्यापलं गेलं, अंतरिक्ष 10 दिशा म्हणजे असं व्यापलं गेलं. मग आता तू दिलेलं वचन न पाळल्यामुळं तुला नियमानुसार नरकवास भोगावं लागेल. आणि म्हणून तू कुलगुरू शुक्राचार्यांनी सांगितल्याप्रमाणे आता नरकात प्रवेश कर असं ते म्हणाले बरं का. म्हटल्यावरती मग तो बळी आहे तर त्यांनी उत्तर दिलं. मग त्यांनी काय उत्तर दिलं तर वरुण पाशात बंदिस्त जरी असले बळी महाराज तरी त्यांनी भगवान यांची स्तुती केली तिथे महाचित्रात. मग त्यांनी जेव्हा भगवान यांची स्तुती केली वरुण पाशात होते ते तर त्यावेळेला तिथे प्रल्हाद महाराज आले की जे त्यांचे सर्वश्रेष्ठ भक्त आहेत. मग भगवान यांनी जरी कपटाद्वारे बळीचं सर्वस्व हिरावून घेतलं होतं तरी त्याचा कसा उद्धार केलाय अशी प्रल्हाद महाराजांनी पण तिथे येऊन स्तुती केली. आणि मग त्यांच्या उपस्थितीत ब्रह्मदेव बळीची पत्नी विंध्यावली यांनी भगवान यांचा गौरव केला आणि त्या सर्वांनी प्रार्थना केली की बळी महाराजांनी आपलं सर्वस्व अर्पण केलंय आणि त्यांना मुक्त करण्यात यावे. मग भगवान सर्वांना म्हणाले म्हणजे की अभक्ताकडचं ऐश्वर म्हणजे संकटच असतं आणि भक्ताकडचं ऐश्वर म्हणजे भगवत कृपेचं द्योतक असतं. म्हणजे बळीवर प्रसन्न होऊन परमेश्वरांनी काय केलं त्याच्या रक्षणार्थ आपलं चक्र अर्पण केलं आणि त्याच्यासोबत राहण्याचं वचन दिलं. आता बळी महाराज काय म्हणाले की मी तुम्हाला दिलेलं वचन असत्य होतंय असं वाटत असेल तर मी माझे आता वचन सत्य करून दाखवतो. माझं वचन कधीच नाही असत्य होणार आणि त्यामुळं आपलं तिसरं पाऊल जे आहे ते तुम्ही माझ्या मस्तकावर ठेवा. अशा पद्धतीनं बळी महाराजांनी
जे भगवान आहेत त्यांच्या चरणी प्रार्थना केली. पुढच्या स्लाइड वर जाऊया आपण. हा म्हणते हरे कृष्ण. पुढच्या स्लाइड वर जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण कुमुद माताजी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. मग अशा पद्धतीनं जेव्हा म्हणजे वरुण पाशामध्ये जेव्हा बळी महाराज अशा पद्धतीने गुरफटले गेले होते, तरी देखील त्यांनी काय केलं की हे सगळ्यांनी जेव्हा विंध्यावली बळीची पत्नी जी आहे ब्रह्मदेव किंवा प्रल्हाद महाराजांनी गौरव केला, स्तुती केली आणि बळी महाराजांना मुक्त करण्यासाठी त्यांच्या चरणी भगवान यांच्या चरणी याचना केली. तर त्यावेळेला भगवान म्हणाले की म्हणजे म्हणजे माझे जे भक्त आहेत आणि अभक्त आहेत, तर भक्त जे आहेत त्याचं ऐश्वर म्हणजे संकटच असतं, पण भक्ताकडचं ऐश्वर म्हणजे काय असतं, तर भगवत कृपा असते. मग आता इथे त्यांनी मग बळी महाराजांचे उद्गार ऐकले की आता म्हणजे आपलं वचन असत्य ठरू नये, म्हणून त्यांनी काय सांगितलं की तुम्ही कृपया आपलं तिसरं पाऊल जे आहे तर ते माझ्या मस्तकावर ठेवा. म्हणजे काय की स्वतःचं शरीर एवढं विस्तारित केलं की 2 पावलांनी भगवान यांनी संपूर्ण ब्रह्मांड व्यापलं. आणि मग आता भक्तांच्या वतीनं कार्य करत असल्यामुळे अशा वागण्याला फसवणूक नाही म्हणता येणार. म्हणजे भगवान यांची जी वागणूक आहे, म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांनी काय केलं, असुरांच्या दारी याचक म्हणून ते गेले आणि तिथे त्यांनी काय केलं, असुरांकडे दान मागितलं. म्हणजे त्या दानामध्ये त्यांना काही फसवायचं नव्हतं. तर दिलेलं वचन जे आहे, तर त्यांनी जे देवांना दिलेलं वचन होतं त्यांच्या सुरक्षिततेचं, तर ते पाळलं आणि एक प्रकारे आपल्या भक्ताचा उद्धार केला. म्हणजे भगवानांनी सर्व ऐश्वर काढून घेतलं, पण जेव्हा बलीकडून सर्व ऐश्वर त्यांनी काढून घेतलं, तेव्हा देह हा सुद्धा एक संपत्तीचाच भाग आहे. भगवानांनी दिलेला जो भौतिक देह आहे बली महाराजांना, तर तो सुद्धा त्यांच्या भौतिक संपत्तीचाच भाग आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, भगवान यांच्या संतुष्टीसाठी आपला देह पुढे केला आणि कृपया तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा असं त्यांनी सांगितलं. आता पुढे जाऊ आपण. हा, मग इथे त्यांनी हे सांगितलंय की चित्रात पहा की माझा देह म्हणजे सुद्धा तुमची संपत्तीच आहे, म्हणजे सगळं काही माझी संपत्ती तुम्हाला दिली आहे. मग आता तुमची संपत्ती जी आहे, एकमेव संपत्ती माझ्याकडे उरली तो म्हणजे माझा देह. आणि म्हणून तुम्ही माझे सर्व ऐश्वर्य काढून घेतलं तरी अद्याप हा देह माझ्यासोबतच आहे. आणि मग तुमच्या संतुष्टीसाठी माझा मी देह पुढे करते आणि कृपया तुमचं तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर टाका. मग अशा पद्धतीने मग त्यांनी प्रार्थना केली भगवानाच्या चरणी. म्हणजे काय, धनी मनुष्य जो असतो तो आपल्या धनावर श्रेष्ठ असतो या न्यायाने बळी महाराजांनी विचार केला की भगवंतांनी सर्व धन काढून घेतलं तरी आपलं मस्तक भगवंतांच्या तिसऱ्या पावलासाठी पुरेस आहे. आणि मग त्यांनी काय केलं, आपलं मस्तक भगवत चरणी प्रदान केलं भगवंतांच्या चरणी. अशा पद्धतीने त्यांनी मस्तक अर्पण केलं की तुम्ही तिसरं पाऊल यावर ठेवा. मग जेव्हा स्वतःच भगवंत एका भक्ताला शिक्षा करतात, तेव्हा तो भक्त त्या शिक्षेस सर्वश्रेष्ठ कृपा समजतो. म्हणजे काय की बळी महाराजांना ही एक प्रकारे कृपा वाटली की आज माझ्याकडे भगवान जे आहेत ते का याचकाच्या रूपात आले आणि माझ्याकडून सेवा मागतायत, तर मी का कमी पडू तिथे. आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला, भगवान यांचे उत्तम भक्त म्हणून जे मागतील ते त्यांनी दान करायचं ठरवलं. मग भले दंडित जरी एखाद्या वेळी भगवान यांनी एखाद्या भक्ताला केलं तरी ती शिक्षा म्हणजे सुद्धा काय असते, भगवत कृपा असते सर्वश्रेष्ठ अशी त्या भक्तावर झालेली. मग भक्ताला हे ज्ञान असतं की पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी दिलेली तथाकथित शिक्षा म्हणजे सुद्धा कृपाच आहे. आणि ह्या शिक्षेमुळे काय होतं, तर भक्तामध्ये सुधारणा होऊन ते योग्य मार्गावर येतात. मग पुरुषोत्तम भगवान जे आहे, तर त्यांनी अशा पद्धतीनं बळी महाराजांना दान मागून एक प्रकारे त्यांचा उद्धारच केला होता, त्यांच्यावर कृपाच केलेली होती. आणि त्यामुळे भगवत भक्ताला कुठलंही भय नसतं. का तो जो आहे तो भगवान यांच्या इच्छेनुसारच वागतो आणि भगवान यांच्या इच्छेनुसारच कार्य करत असतो. आता पुढे जाऊ आपण. हा, आणि त्यामुळं वामन देवाने काय केलं, मग आपलं तिसरं पाऊल जे आहे तर ते किंग म्हणजे बळी आहे बळीराजा, तर त्याच्या मस्तकावर ठेवलं. आता पुढे जाऊ आपण. हा, मग आता बळी महाराज जे आहेत तर त्यांना मग त्यानंतर काय झालं की
भगवान जे आहेत तर त्यांनी आपलं तिसरं पाऊल जे आहे तर त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांनी काय केलं, सुतल नावाचा जो पाताळ लोक आहे तर तिथे त्याला नेलं. म्हणजे सुतल नावाचा जो पाताळ लोक आहे तर तिथे त्याला त्यांनी म्हणजे त्यांनी त्याला तिथं ते घेऊन गेले. मग आता वरुण पाशाने बद्ध असल्यामुळे बळी महाराज जे आहेत तर ते प्रल्हाद महाराजांना प्रणाम करू शकत नव्हते, पण त्यांनी आपलं मस्तक नमवून त्यांना प्रणाम केला. म्हणजे त्यांचे सगळे पूर्वज उपस्थित होते आणि त्यांच्या समस्त ही लीला घडली. मग अशा पद्धतीने त्यांनी आपलं जे आहे वचन जे आहे दिलेलं तर ते सत्य केलं. म्हणजे काय की आपलं दिलेलं वचन बटूला त्यांनी पूर्ण केलं. मग आता भगवान जे आहेत तर त्यांनी कशा पद्धतीनं कार्य केलं तर हे आपण आता ह्या स्लाइड मध्ये अभ्यासणार आहोत. तर त्यांनी तिसरं पाऊल जे टाकलं होतं तर त्याद्वारे त्यांनी काय केलं, त्यांना पाताळ लोकामध्ये ते घेऊन गेले बळी जे आहेत तर त्यांना. आणि मग त्या पाताळ लोकामधलं त्यांना सुतल नावाचा जो लोक आहे तर तो त्यांनी प्रदान केला. मग तो सुतल लोक कसा होता ते आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे विश्वकर्म्यांनी त्यांच्या आज्ञेनुसार निर्माण केलेला तो सुतल लोक होता. आणि बळीला त्यांनी काय सांगितलं की त्याची असाधारण सहनशीलता जी आहे तर ती पाहून त्यांनी त्याला म्हणजे वरदान दिलं की तू सावर्णी नामक मन्वंतरात इंद्र होशील, असं भगवानांनी वरदान दिलं. भगवान प्रसन्न झाले, आपल्या मूळ रूपामध्ये आले आणि त्यांनी त्याला जे आहे तर ते वरदान दिलं. आणि त्याचबरोबर त्यांनी काय सांगितलं की तुला इंद्रप्रथ प्राप्त होईपर्यंत सुतल लोकात तू निवास कर. आणि विश्वकर्म्याच्या आज्ञेवरून तो लोक निर्माण केलाय आणि त्याचं मी संरक्षण करत असतो. म्हणजे भगवान स्वतः संरक्षण करत असतात त्या लोकांचं. आणि माझ्या संरक्षणामुळे हा लोक मानसिक शारीरिक व्याधी, ग्लानी, आळस, पराभव या सगळ्या सगळ्या उपद्रवापासून मुक्त असतो. आणि इथं तू राज्य कर. म्हणजे या लोकांमध्ये असे कुठलाच बाह्य उपद्रव होणार नव्हता, हे या लोकांचं वैशिष्ट्य. आणि स्वर्गासारखी जिथं भव्य दालनं आहेत आणि त्याचबरोबर मानसिक शारीरिक व्याधी जडणार नव्हत्या. म्हणजे बळी महाराजांच्या सुतल लोकांमध्ये निवासस्थानाचं हे असाधारण वर्णन आहे. म्हणजे वेदशास्त्रात अनेक अनेक ग्रह लोक आहेत, पण राजप्रसाद जे आहेत आपल्या पृथ्वीपेक्षा सहस्त्र लाख पटीने तिथले श्रेष्ठ आहेत. पण एक राजप्रसाद म्हणला की तिथं मोठी मोठी नगरं असतात, हो की नाही. मग अशा पद्धतीनं म्हणजे म्हणजे जे म्हणजे वेगवेगळ्या मोठे ग्रहलोक आहेत तर तिथं वेगवेगळ्या पद्धतीचं आधुनिक तंत्रज्ञान अशा पद्धतीने विश्वकर्मांनी म्हणजे जे काय आहे ते निर्माण केलं होतं. तर त्यापैकी हा सर्वश्रेष्ठ असा विश्वकर्मांनी निर्माण केलेला ग्रहलोक होता. म्हणजे विश्वकर्मा हे विशाल प्रसादांच्या स्थापत्य शास्त्रासाठी मानले जातात. बळी महाराजांचं निवासस्थान निर्माण करण्यासाठी त्याला पाचारण केलं भगवानाने. आणि सुतल लोक मध्ये अशी स्वर्गासारखी भव्य लोक म्हणजे असलेली, म्हणजे अशी भव्य घरं असलेली असा तो लोक निर्माण केला. मग जे बळी महाराज आहेत तर म्हणजे तर त्यांच्यासाठी हा सुतल लोक त्यांनी निर्माण केला. मग त्यांनी काय सांगितलं, आता तू सुतल लोकी जा आणि तुझे जे सगळे ज्ञाती बांधव आहेत त्यांच्यासह तू तिथे राहा. मग सुतल लोक म्हणजे जो आहे तर तिथे तुझं सामान्य लोक तर सोडाच, पण इतर ग्रह सुद्धा म्हणजे इतर ग्रहांचे लोकपाल सुद्धा म्हणजे काय करणार नाही तर तुझा पराभव करू शकणार नाही. आणि त्यांनी जर तुझ्या आज्ञांचं उल्लंघन केलं तर माझं सुदर्शन चक्र त्यांचा नाश करेल. अशा पद्धतीने त्यांनी वरदान दिलं. आता पुढे जाऊया आपण. आता सुद्धा लोकांमध्ये त्याला पाठवलंय भगवान यांनी, ते या स्लाइड मध्ये आपण पाहिलं. आणि त्याच्यावरती कृपा केली की म्हणजे इंद्रपद जे आहे तर ते त्याला सावर्णी नामक मन्वंतरात प्राप्त होईल. मग तोपर्यंत तू सुतल लोकांमध्ये तुझे सगळे ज्ञाती बांधव कुटुंब म्हणजे यांच्यासह तू तिथे काय कर, तर तिथे निवास कर असं त्यांनी सांगितलं. आता त्यांनी त्याला कुटुंबापासून पण दूर केलं नाही आणि आपल्या परिवारासह तिथं राहायला अनुमती दिली त्यांनी त्याला. आता पुढे जाऊ आपण, पुढची स्लाइड मध्ये. हा, मग आता इथे भगवान जे आहेत तर ते काय सांगतात बळी महाराजांना की इथे म्हणजे ह्या श्लोकामध्ये त्यांचा उल्लेख आहे की 31 म्हणजे जो श्लोक आहे 8.23.31 तर इथे त्याचा उल्लेख होतो की विश्वकर्म्याने त्यांच्या आज्ञेवरून जो निर्माण केला होता सुतल लोक तर त्याचं संरक्षण भगवान करीत होते हे आपण जाणलं होतं.
मग आता इथे भगवान जे आहेत तर ते पुढे वर्णन करून सांगतात की हा जो लोक आहे तर इथं म्हणजे इथं कशा पद्धतीच्या सुविधा असतील किंवा कशा पद्धतीचं म्हणजे जे आहे निवासस्थान होतं, जे सुतल लोकांमध्ये मिळालं होतं बळी महाराजांना, तर इथे ते सगळं त्यांनी वर्णन केलंय. म्हणजे कशा पद्धतीचं होतं की जिथे कुठल्याही व्याधी नव्हत्या किंवा कुठलेही बाह्य उपद्रव त्यांना होणार नव्हते, म्हणजे असं सगळं वर्णन घेतं. आणि मग ह्या श्लोकाद्वारे भगवान जे आहे तर ते काय आपल्याला सांगू इच्छितात तर ते आपण समजून घेणार आहोत की क्रियमाणे कर्मणिदं दैवे पित्रेत्य मानुषे यत्र यत्र अनुकीर्तेत तत्तेषा सुकृतं विदु. म्हणजे देवता पितर यांच्या संतुष्टीसाठी जे काही केलेलं कर्मकांड असतं अथवा विवाह समान सामाजिक प्रसंग असतात तेव्हा भगवान जे आहे तर त्यांचं महिमागान केलं वामन देवांचं, म्हणजे भगवान वामनाचं तो प्रसंग अत्यंत मंगलमय होता. म्हणजे काय की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहे तर त्यांचे जे विविध अवतार आहेत तर ते अत्यंत म्हणजे खूप असे म्हणजे अवतार आहेत आणि त्याचे अद्भुत पराक्रम आहेत. त्याचे श्रवण करणाऱ्याला निश्चितच स्वर्गाची प्राप्ती होते. म्हणजे आणि मग आणि त्यांना वैकुंठात म्हणजे त्यांचं गमन होतं. पण बळी महाराजांनाही त्यांनी वरदान दिले सगळं, तुला सुतल लोकात स्थान मिळेल किंवा तुला जे आहे ते सावर्णी मन्वंतरात म्हणजे इंद्रपद प्राप्त होईल. आणि मग सामान्य लोक तर सोडाच, कोणी तर कुणीही तुझा दैत्य सुद्धा तुझा पराभव करू शकणार नाहीत. आणि अशा तुझ्या आज्ञांचं पालन तुम्ही केलं नाही तर त्यांचं सुदर्शन चक्र काय करेल, म्हणजे तो वध करेल म्हणजे त्या व्यक्तीचा. मग आता सुतल लोकात प्रवेश करून त्यांच्या अनुमतीने बळी महाराज जे आहेत तर ते ते राज्य करत आहेत. मग तिथे संरक्षण करण्याचं काम कोण करतात, बटू लोकात भगवान बटूच्या रूपात भगवान करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने जे भगवान आहेत तर त्यांची जी लीला आहे ती घडली. आणि मग प्रल्हाद महाराजांनी ही सर्व लीला पाहिली, भगवान यांची स्तुती त्यांनी केली आणि भगवान यांना प्रदक्षिणा करून नमस्कार करून सुतल लोकात म्हणजे जे आहे तर ते बळी महाराज निघून गेले. मग भगवान त्यांनी शुक्राचार्यांना आज्ञा केली की यज्ञ कार्यासाठी बळी महाराजचे दोष त्रुटी तुम्ही दाखवा. शुक्राचार्यांनी हरिनामाचं कीर्तन केलं आणि काम्यकर्माच्या म्हणजे प्रतिक्रिया ज्या आहेत तर त्यातनं ते मुक्त झाले. म्हणजे अशा पद्धतीने ही लीला घडली. मग आता ही सगळी लीला घडल्यानंतर हर्षभरित होऊन इंद्राने काय केलं, वामन देवांना आपल्या पुढे ठेवून सहकार्यांसह विमानात बसून ते स्वर्ग लोकाला सगळे गेले. ही लीला बघत असणारे जे इंद्र वगैरे सगळे होते ते, आणि सगळ्यांनी भगवान यांच्या लीलांचं कीर्तन करणं हेच आपलं मंगल कार्य आहे आपल्या जीवनात, हो की नाही. मग आता बळी महाराज जे आहेत तर त्यांनी कशी स्तुती केली आहे तर केवळ आणि केवळ भगवान यांना प्रणाम केल्याचा परिणाम म्हणजे प्रणाम करण्याचा प्रयत्न जरी केला तर त्याचा परिणाम किती अद्भुत होतो पहा. आणि मी प्रणाम केल्याचा केवळ प्रयत्न केल्यावर सुद्धा म्हणजे विशुद्ध जे भक्त आहेत असे बळी महाराजांसारखे तर त्यांच्यासारख्या असुरावर सुद्धा भगवान यांची कृपा झाली पहा. म्हणजे अशी कृपा सहजासहजी कुणाला मिळू शकत नाही. म्हणजे भगवानांच्या चरणी ते लीन झाले आणि आपलं मस्तक त्यांनी स्वाधीन केलं. मग अशा पद्धतीची कृपा जी आहे तर ती बळी महाराजांच्यावर ती भगवान यांची झाली. मग आता वरुण पाशातून मुक्त झालेले बळी होते आणि मग त्यांनी ब्रह्मदेवांना शिवांना नमस्कार केला आणि त्यांनी सुतल लोकात प्रवेश केला. मग भगवंतांनी इंद्राला पूर्वोत्सर्गाचा अधिपती म्हणून जे आहे तर ते प्रस्थापित केलं. आणि मग भगवान जे आहेत तर त्यांनी जे आहेत आपला नातू आणि वंशज म्हणजे ते प्रल्हाद महाराज आहेत तर त्यांचा नातू आणि वंशज मग असे जे बळी आहेत तर त्यांना पाशमुक्त केलं. आणि हे सगळं पाहिलं प्रल्हाद महाराजांनी आणि ते अत्यंत म्हणजे भावपूर्ण म्हणजे होऊन त्यांनी त्यांची स्तुती केली भगवान यांची. आणि मग ते देखील म्हणजे आपल्या लोकांमध्ये निघून गेले. मग आता हे सगळी जी लीला घडली तर ह्याची फलश्रुती काय आहे तर ही आपण समजून घेणार आहोत. आणि ह्या संदर्भातला हा श्लोक आहे की अशा पद्धतीने भगवानांचे विविध अवतार आहेत आणि विविध लीला आहेत आणि त्यांचे अद्भुत असे पराक्रम आहेत. मग ह्या लीलांचं वर्णन किंवा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या भगवान यांच्या
लीलांचं श्रवण एखादा व्यक्ती जेव्हा ऐकतो किंवा म्हणजे श्रवण करतो म्हणजेच ऐकतो, तर तेव्हा निश्चितच त्याला स्वर्गाची प्राप्ती होते किंवा तो स्वग्रही म्हणजे वैकुंठालाही जाऊ शकतो, म्हणजे गोलोक वृंदावनला सुद्धा तो जाऊ शकतो. आणि देवता आहेत, पितर आहेत, त्यांच्या साठी केलेलं कर्मकांड असतं. म्हणजे कुठलंही कार्य असेल, कोणतंही म्हणजे आध्यात्मिक कार्य असेल किंवा कर्मकांड म्हणजे देवतांच्या संतुष्टीसाठी केलेलं म्हणजे किंवा पितरांच्या, तर ते कर्मकांड म्हणतो. किंवा विवाह आहेत किंवा सामाजिक प्रसंग आहेत, तर तेव्हा भगवान वामनदेवांचं जर आपण महिमा गान केलं तर काय घडतं, तर तो प्रसंग अत्यंत मंगलमय होतो. म्हणजे 3 प्रकारचे समारंभ असतात भगवान पुरुषोत्तम भगवान अथवा देवांना संतुष्ट करण्यासाठीचे. विवाह, जन्मतिथी सारखे सामाजिक प्रसंग असतात किंवा श्राद्धासारखे पितरांना संतुष्ट करण्याचे प्रसंग असतात. मग आता ह्या प्रसंगी जर प्रचंड प्रमाणात आपला धनाचा व्यय होत असतो, या ठिकाणी जर वामन देवाच्या कथेचा पाठ केला तर निश्चितच काय होतो, सर्व दोषांपासून आपली मुक्ती होऊ शकते. म्हणजे हे फलश्रुती आहे ह्या लीलेची. आणि म्हणून अशा मंगल प्रसंगी आपण जर वामन देवांच्या लीलेचा पाठ केला तर तो प्रसंग सुद्धा मंगलमय होतो. आणि त्याचबरोबर आपली सर्व दोषातून मुक्ती तर होतेच, आणि तो प्रसंग सुद्धा म्हणजे ती जी विधी आहे, ते जे कार्य आहे, ते सुद्धा यशस्वी होतं. मग अशा पद्धतीने त्या लीलेची फलश्रुती आहे. त्याची बहुतेक इथे संपल्या स्लाइड आपल्या. पुढे बघू आहे कसले. हरे कृष्णा. नाही माताजी. हा, कारण ही शेवटची स्लाइड आहे, कारण इथं फलश्रुती आहे. आपण इथे रेकॉर्डिंग स्टॉप करूया आणि कोणाला काही शंका असेल तर आपण घेऊया.